तुम्ही कधी विचार केला आहे की काही लोक झोपताना का घोरतात? या सामान्य घटनेमागील काय कारणे आहेत ते आपण बघूया पुढील प्रमाणे. जेव्हा झोपेच्या दरम्यान तोंड आणि नाकातून हवेचा प्रवाह अर्धवट होतो, अशा वेळी घोरणे चालू होऊन जाते. जेव्हा वायुमार्ग अरुंद होतो आणि त्यामुळे अडथळा निर्माण होतो, तुम्ही श्वास घेताना आणि बाहेर जाताना थोडा त्रास होतो, त्यामुळे घोरण्याचा आवाज हा वेगळा सुद्धा येऊ शकतो. लठ्ठपणा, अल्कोहोल सेवन, धूम्रपान, ॲलर्जी, नाक बंद होणे आणि झोपण्याची स्थिती यासह अनेक घटक घोरण्यामध्ये योगदान देऊ शकतात. वाढलेले टॉन्सिल किंवा विचलित सेप्टम यांसारखे वय आणि काही शारीरिक घटक देखील घोरण्याला रिस्पॉन्सिबल होऊ शकतात. घोरण्याचं जे कारण आहे ते कारण आपल्याला व्यवस्थित हँडल करायचं असेल तर त्याच्यासाठी नेहमी CPAP नावाची मशीन वापरणे किंवा शस्त्रक्रियेच्या प्रक्रियेची शिफारस केली जाऊ शकते. तुम्ही किंवा तुमचा जोडीदार सातत्याने घोरत असल्यास त्याचा तुमच्या झोपेच्या गुणवत्तेवर किंवा दैनंदिन कामकाजावर परिणाम होत असल्यास अचूक निदान आणि योग्य उपचारासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, घोरणे ही विविध कारणांसह एक सामान्य घटना आहे, परंतु त्याचा जर योग्य निदान करून त्याचे ट्रीटमेंट घेतले तर त्यामुळे तुमची आणि तुमच्या प्रियजनांची रात्रीची झोप चांगली होईल.